सर्वांना मला सांगूच वाटतं की आजकाल मुलं शिकून सवरून मोठी झाली, पण आपल्या आईबापांना आईवडिलांना विसरायला लागली. मुलं थोडीशी मोठाली झाली की त्यांना पंख फुटतात. 12वी 13वी झाली की आता स्पष्ट बोलतो, मुलं आईबापांना न जुमानता पळून जावं लागले, मुली पळून जावं लागल्या. पण कधी आईबापांचा कधी विचार केलाय का मुलींनी? कधीच नाही ना. तर मी आता त्याविषयीच एक कविता मांडणार आहे. अशी एक कविता आहे की आपली मुलगी ज्यावेळेस पळून जाते तेव्हा त्या वडिलांच्या मनातली असणारी दशा मी माझ्या या कवितेतून आपल्यासमोर मांडतो. खास करून मुलींसाठी आहे, मुलींनी लक्ष देऊन ऐका. कवितेचा शीर्षक आहे मैतीला ये पोरी. जमलं तर ये पोरी बापाच्या मैतीला. अगं जमलं तर ये पोरी बापाच्या मैतीला, आणि एकटी नको येऊस तो नवराही आण सोबतीला. कारण बापापेक्षा तोच तुला जीव लावणारा दिसला ग. कारण बापापेक्षा तोच तुला जीव लावणारा दिसला ग. अगं पळून गेली म्हणून हा बाप तुझ्यावर रुसला ग. हा बाप तुझ्यावर रुसला ग. तुझा जन्म झाला तेव्हा, अगं तुझा जन्म झाला तेव्हा आनंद गगनातही मावला नाही. अगं तुझा जन्म झाला तेव्हा आनंद गगनातही मावला नाही. आणि तू पळून जाशील याची मी कधी कल्पनाही केली नाही. मी कधी कल्पनाही केली नाही. अगं 18 वर्ष सांभाळले पोरी, 18 वर्ष सांभाळले पोरी तुला तळ हाताच्या फोडावानी. 18 वर्ष सांभाळले पोरी तुला तळ हाताच्या फोडावानी. आणि येऊ नव्हतं दिलं करी डोळ्यात तुझ्या पाणी. अगं डोळ्यात तुझ्या पाणी. अगं जे जे मागायची पोरी ते ते पुरवायचा मी. अगं जे जे मागायची पोरी ते ते द्यायचा मी. आणि तुझीच हौस पुरवायला अगं कधी कधी भीक मागायचं मी. कधी कधी भीक मागायचं मी. बँकेत जाऊन बघ एकदा हे पोरी, बँकेत जाऊन बघ एकदा लाखो रुपये तुझ्याच नावावर. बँकेत जाऊन बघ एकदा लाखो रुपये तुझ्याच नावावर. अगं तुझ्यासाठी कमवलेत मी उदार होऊन जीवावर. मी उदार होऊन जीवावर. पोरी बापाचा विचार न करता तू त्या भडव्या सोबत पळून गेली. पोरी बापाचा विचार न करता तू त्या भडव्याच्या प्रेमात रंगली आणि लाज सोडून पळून गेली. म्हणून आयुष्यातली स्वप्न सारी बंगली माझी स्वप्न सारी बंगली. चूक झाली माझी पोरी, चूक माझीच झाली तुला शिकवली शाळा. पोरी चूक माझीच झाली तुला शिकवली शाळा. अगं हुशार झाली म्हणून का केसानं कापला गळा. हुशार झाली म्हणून का केसानं कापला गळा. येशील आता रडत बोंबलत, येशील आता रडत बोंबलत पप्पा पप्पा म्हणत. येशील आता रडत बोंबलत पप्पा पप्पा म्हणत. आणि सरणावरती आपटून डोकं बस आता कणत. तू बस आता कणत. तरीही पोरी तुला जगातलं सारं सुख समाधान मिळू दे. तरीही पोरी तुला जगातलं सारं सुख समाधान मिळू दे. पण शेवटी तुझ्याच हातानं माझं सरण मात्र जळू दे. माझं सरण मात्र जळू दे. धन्यवाद.